तरी मी तुला सांगत होतो पंडित की पैशाचे गणन टिपून ठेवण्याच्या भानगडीत पडू नको म्हणून. बघितलेस, आता तुझ्या या टिपणातून अभियोजक जो अर्थ सांगतील त्याला अधिक महत्त्व येणार. नाना आपटे स्पष्टपणे गतगोष्टीचा आढावा घेत होते. न्यायाधीन असताना आम्हाला विषय म्हणजे बहुधा त्या त्या दिवशी झालेल्या साक्षीचा असे. नथुराम आरक्षीच्या स्वाधीन झाला होता. त्याच्याजवळ असलेल्या वस्तूंचा पंचनामा झाला होता. त्या वस्तूत एक टिपण वही होती. तीत आठवणीसाठी म्हणून ठेवलेली टिपलेली काही नावे, काही ठिकाणे, ठरवलेल्या भेटीच्या वेळा, प्रवास, व्यय, स्मरणासाठी म्हणून तात्पुरते लिहिलेल्या पैशाचे गणन अशा नोंदी होत्या. त्या पंचनाम्यासंबंधी एक साक्ष आज न्यायालयात झाली होती. न्यायालयाचे लक्ष पैशाच्या त्या नोंदीकडे विशेषत्वाने जावे या उद्देशाने अभियोजक साक्षीदाराकडून एक एक विधान काढून घेत होते. बंडोपंत यास पैसे दिल्याचे एक नोंद होती. बंडोपंत म्हणजे बडगे, अशी साक्ष बडगेने दिली होती. नाना आपटे यास अमुक पैसे दिले, अमुक गोपाळला दिले, अमुक स्वतःजवळ ठेवले अशा नोंदी होत्या. कट सिद्ध करण्यासाठी हा लेख ही पुराव्याचा दुवा पुष्कळ उपयोगी पडेल अशी अभियोजकांची धारणा असणे स्वाभाविक होते. वही त्यावेळी जवळ ठेवणे ही एक हानिकारक गोष्ट होती, कारण ज्यांचा खरोखरीच कोणत्याही प्रकारचा संबंध नसेल अशांची नावे त्या वहीत असल्याने त्यांना त्रास होण्याचा संभव होता. त्या व्यतिरिक्त कटात खरोखरीच संबंध असणाऱ्यांना एका दोराने अधिक बळकटपणे बांधण्यास त्या वहीतील नोंदीचा उपयोग होणार होता. या गोष्टीचे नथुरामला कल्पना नसेल काय? कल्पना असलीच पाहिजे आणि कल्पना होतीही. पण एक नियम असा असतो की कोणत्याही अवैध घटनेचा पूर्वप्रयोग आणि रंगीत तालीम होणे शक्य नसते. प्रत्यक्ष घटना तोच पूर्वप्रयोग आणि अंतिम प्रयोग. पूर्वप्रयोगात काही दोष आढळले तर प्रत्यक्ष प्रयोगाच्या वेळी त्यात सुधारणा करता येते. अशा घटना पूर्वप्रयोग ही पायरी नसल्याने ज्या चुका किंवा जे दोष राहतील ते प्रत्यक्ष रंगमंचावर उघडे पडणार. अवैध घटनांचे धागेदोरे जुळविणे विधिरक्षकांना शक्य होते, कारण त्या त्या घटकाचे दृष्टोत्पत्तीस आलेले दोष वहीजवळ असणे हा त्यातलाच एक दोष होता. त्याला समर्थन नव्हते, पण पैशाचे गणन टिपून ठेवण्यासंबंधी नथुरामचे म्हणणे असे. आपण लोकांकडून हिंदू राष्ट्र मर्यादित या संस्थेसाठी पैसे आणतो. आपणासाठी आपण ठराविक व्यय करतो. त्या व्यतिरिक्त होणाऱ्या आडमाप व्ययाचे आपल्या माहितीसाठीच जर गणन नसेल आणि एकाएकी कोणी अयव्यय बघण्यास मागितला तर आपल्याला स्पष्टीकरणही देता येणार नाही. नाना म्हणत काय म्हणतील लोक, या दोघांनी पैसे खाल्ले म्हणून दे त्यांना त्यांना तसे. आपण कोणत्या स्तरावर उभे आहोत हे आपल्याला ठाऊक आहे. नथुराम म्हणे आपण काही केले नाही आणि नुसताच हा व्यय होत राहिला तर लोकांना काय सांगायचे. नाना त्याला सांगत आमच्या मनात अमुक योजना होती ती फसली, पण त्यासाठी हा व्यय झाला असे का तू ज्याला त्याला सांगणार आहेस? आणि लोकांनी तुझ्यावर विश्वास ठेवावा काय? आपल्या हातून काही होणार असेल तर होईल, नाही तर नाही. पण तू शहाणपणा कर आणि टिपून ठेवू नको. पण नथुरामने ते बोलणे मनावर घेतले नव्हते. हिंदू राष्ट्र मर्यादित या संस्थाचा तो पदाधिकारी होता. आपण लोकांचे ऋण घेतले आहे, त्यांना आपण उत्तरदायी आहोत. लोकांनी ज्या विश्वासाने आपल्या संस्थेला सहाय्य केले त्या विश्वासाला आपण पात्र ठरले पाहिजे. पाहिजे ही त्याची आंतरिक तळमळ इतकी तीव्र होती की त्यात भरात विस्तवा शेजारी बसून दारूगोळ्याची मोजणी करावी तसे त्याने ज्वालामुखीवर बसून पैशाच्या व्यवहाराच्या अंगावर येण्याजोग्या नोंदी करून ठेवल्या होत्या. आणि शेवटी सावधगिरी घ्यावी असे मनात असूनसुद्धा अनावधानाने ती टिपणवही त्याने स्वतःजवळच ठेवली होती. अभिलेख ग्रंथ 4 पृष्ठ 25 242 प्रमाण क्रमांक P 63 P 64 P 223. आरोपींनी दोषी ठरविण्यासाठी काही प्रमाणात अभियोजकांना त्या नोंदीचाही उपयोग झालाच होता. चुका अनेकाकडून झाल्या होत्या, पण जी चूक पुढे येईल तिच्यावर त्या त्या दिवशी खल होई आणि जणू नव्यानेच ती चूक झाली आहे अशा धारणाने संबंधित आरोपी इतरांचे लक्ष होई. आज नथुरामची पाळी होती. नाना आपटे आणि नथुराम एकमेकाशी बरोबरीच्या नात्याने बोलत असत. त्यांना पुढे न्यायालयानेही बरोबरीने वागवले, कारण नाना आपटे यांनाही फाशीची शिक्षा सुनावली गेली. नथुरामने गोळ्या झाडल्या आणि त्या गोळ्यामुळे गांधीजींचा मृत्यू आला हा नथुरामवर आरोप होता. त्याने तो मान्य केला होता. त्याला फाशीची शिक्षा त्या अपराधासाठी दिली होती.
ती शिक्षाही त्याने मान्य केली, पण नाना आपटे यांनीही गोळ्या झाडल्या आणि त्यामुळे गांधीजी मरण पावले असा नानावर आरोप नव्हता. कटामधील एका घटकाला जी शिक्षा ती सर्व घटकांनाही होऊ शकते हा विधी गृहीत धरला तरीही सर्व आरोपींना काही फाशी सुनावली गेली नव्हती. नथुरामचा दोष असेल तेवढा इतरांचा दोष नव्हता हे उघड आहे. नानांची कृती नथुरामच्या कृती एवढी नव्हती, त्यांना फाशी मात्र झाली होती. म्हणजेच त्या मानाने नथुरामला दिल्या गेलेल्या शिक्षेपेक्षा काही अंशाने अधिक शिक्षा नानांच्या वाट्याला आली. नानावर न्यायालयाचा रोष होता, म्हणावे तर उच्च न्यायालयाने सुद्धा त्यांची शिक्षा निश्चल ठेवली होती. नानांचा एवढा म्हणजे प्रमाणाने नथुरामपेक्षाही अधिक दोष होता काय. नाना कटाचे सूत्रधार होते असा न्यायालयाचा निष्कर्ष होता. आलेल्या पुराव्याची छाननी करून न्यायालयाने तो निष्कर्ष काढला होता. उच्च न्यायालयानेही तो अबाधित ठेवला होता. विशिष्ट ठिकाणी असलेल्या श्रद्धेच्या भावनांना आवाहन करून गणपती उत्सवासारख्या प्रसंगी चार लोक एकत्र आणणे सोपे असते. संघटनेचा गुण त्यालाही लागतो, पण श्रद्धा आधीच वावरत असल्याने लोक सहज एकत्र येतात. काही राजकीय भावनांचा समान घटक बघून निदर्शनासाठी चार लोक गोळा करणे हेही शक्य होते, पण जीवाचे मोल देण्यासाठी चार लोकांना एकत्र आणणे यात या घटकाचा गुणच अधिक प्रभावी असतो. तीव्र भावना लोक अनेकांच्या असतात, पण त्यात वर्ग असतात. कोणी बोलघेवडी असतात, कोणाला वाटते की अमुक व्हावे पण ते दुसऱ्यांनी करावे. कोणी तात्कालिक उत्साह दाखवतात पण प्रसंग येताच पाठ फिरवतात. मला एक प्रसंग आठवतो. मी तेव्हा शाळेत होतो. संत पाचलेगावकर तेव्हा लोकांना सापासंबंधी सहप्रयोग माहिती देत असत. विषारी कोणते, विषारी नसलेले कोणते, माणसे सहसा धक्क्यानेच कशी मरतात यावर एक व्याख्यान त्यांनी दिले. ते सर्पदंशावर उपचारही करीत. साप चावून दाखविणे हा त्यांचा एक कार्यक्रम असे. त्याचे व्याख्यान झाल्यावर त्यांनी आवाहन केले, आता बोलत साप चावून घेण्यास कोणी कोण पुढे येतो. उत्साहाने लोक बहरले होते, व्याख्यानाने प्रभावित झाले होते. चांगले 25-30 हात वर झाले. वा, फार आनंदाची गोष्ट आहे. आता हात तसेच वर ठेवा असे महाराजांनी लोकांना सांगितले आणि जवळच्या त्यांच्या शिष्याला सांगितले, जा रे आतली करंडी घेऊन ये. करंडी आली, ती उघडली. तो चांगला 5 फुटी नाक सर्वांच्या सर्वच्या सर्व बाहेर येऊन महाराजांजवळ थांबला. महाराजांनी शिष्याला सांगितले, अरे किती लोकांचे हात वर आहेत मोज. बरे पाहिले तो 5-7 वर राहिले होते. करंडी आण असे महाराजांनी सांगितले. तेव्हापासूनच काहींना आपल्या हात अवघडल्यासारखे वाटू लागले होते. त्यांनी तो हळूहळू खाली आणला. काहींची समजूत अशी झाली की बहुतेक प्रसाद वाटण्यासाठी म्हणून यांनी आंब्याची करंडी आणावयास सांगितले आहे. करंडीचा वेगळा आकार दिसताच तसे नव्हे त्यांची त्यांना जाणीव झाली आणि त्यांनी आपले हात खाली घेतले. काहींनी तो नाक बघितला आणि त्यांचे हात त्यांच्या नकळत गळून गेले पडले. इकडे मुले बसली होती, त्यांच्यात काही गडबड झाली. पाऊस तर नव्हता आणि ही ओल कुठून आली म्हणून कोणी तर चटकन उभा राहिला. भोवतालची सर्व मुले मी नाही म्हणून गोंगाट करीत होती. शेवटी तिघेजण निर्धाराने उभे राहिले. महाराजांनी त्यात एकाला निवडले आणि त्याच्यावर सर्पदंशाचा आणि विष उतरवण्याचा प्रयोग तिथल्या तेथे केला. मी कुठे होतो, मी मूठ झाकलेलीच राहिलेली बरी. तेव्हा लोकांच्या भावनांना आवाहन केले आणि लोकांनी प्रतिसाद दिला तरी कोण कोणत्या मर्यादेपर्यंत उभा राहू शकेल हे ठरविणे अवघड असते. न्यायालयाचे म्हणणे असे होते की जीवाचे मोल देण्याची सिद्धता ठेवलेल्या त्या लोकांचे संघटन करण्यात नाना आपटे यांचा प्रमुख सहभाग होता. नानांचा चांगला परिचय असणारे आजही अनेक जण आहेत. या जगात कधी कधी अशा काही गोष्टी घडतात की त्यावर विश्वास ठेवणे कठीण व्हावे, पण प्रत्यक्षात त्या गोष्टी होऊन गेलेल्या असतात. माझा आणि नानांचा आधी अगदीच थोडा परिचय होता, त्यामुळे ते वाढले कसे, त्याचा परिसर कसा होता इत्यादी गोष्टी मला प्रत्यक्षपणे ठाऊक नाहीत. पण त्यांचे परिचित सांगतात की नाना आणि हा कट ही घटना अविश्वसनीय वाटावी इतकी विचित्र आहे, विचित्र होती. नानांना या कटाचा अर्धवर्यू मानणे हा तर विरोधाभासाचा उच्चबिंदू होता. महाराष्ट्रातील इतिहास संशोधन क्षेत्रात जे साठी उलटलेले विद्वान आहेत त्या सर्वात नानांचे वडील कैलासवती दत्तोपंत आपटे परिचित होते. त्यातील काहींना ते गुरुस्थानी होते. कैलासवासी महादेव चिमाजी आपटे यांच्या विश्वस्त निधीतून पुण्यातील आनंदाश्रम ही संस्था चालते हे कैलासी
कैलासवासी दत्तोपंत त्या संस्थेचे व्यवस्थापक होते. ते स्वतः इतिहासतज्ज्ञ होतेच. त्या व्यतिरिक्त इतिहास संशोधनातल्या आवश्यक त्या भाषा आणि लिप्या यांचा त्यांनी अभ्यास केलेला होता. संस्कृत आणि गणित, भूगोल, खगोलशास्त्र या विषयाचेही ते विद्वान होते. लोकमान्यांचा क्रांतिकारकांशी संबंध आला होता. अशा एका संबंधातील म्हणजे परदेशातून शस्त्राची ने आण करण्याच्या व्यवहारातील दत्तोपंत एक दुवा होते. पण नंतर ते व्यसंगात घडून गेले. इसवी सन 1911 नानांचा जन्म झाला. त्यांची मोठी बहीण तपस्वी कैलासवासी बाबा परांजपे यांची सून, आणखी दोन बहिणी श्री मनोहर आणि श्री दीक्षित यांच्या घरी दिल्या. नानांना चार भाऊ बळवंत, विष्णू, माधव व मनोहर. ते सर्व आपापल्या व्यवसायात असतात. मनोहर उच्च शिक्षणासाठी परदेशाला जाऊन आले. नाना BSc झाले आणि त्यांनी अहमदनगर येथे शिक्षकाची सेवावृत्ती धरली. त्यांचे लग्न त्याच दिवसात फडतरे यांच्या कन्येशी झाले. त्यांना एक मुलगा झाला. पण पुढे तो निवर्तला. नगर येथे नानांची अध्यापन क्षेत्रातील चमक दिसून आली. ते शिक्षक वर्ग घेत आत जागा नसली तर आम्ही बाहेर ओटीवर किंवा गॅलरीत बसून पण आम्हाला आपल्या वर्गात प्रवेश द्या अशी गळ मुले घालीत. लोकप्रियतेचे हे गमक नानांनी अनुभवले आणि त्यांना स्वतःच्या शिक्षण नैपुण्याचा प्रत्यय आला. त्यांनी BT ची परीक्षा दिली. वर्णाने गोरे दिसण्यात रेखीव शरीराने काहीसे कोमल सदा हसतमुख नाना नगरमध्ये मित्र परिवारात वावरत तेव्हा ते स्त्रीपात्र म्हणून संबोधले जात. नीट नेटकी राहण्याची त्यांना भारी आवड असे. लहानपणी त्यांनी दारिद्र्यात दिवस काढले होते. आज त्यांच्या मागे पैसा लागला होता. आपल्या लहानपणाच्या जीवनावर जणू प्रतिशोध उगवायचा. त्या भावनेने कपड्यापासून खाण्यापर्यंत चांगले तेच वापरायचे असा त्यांचा क्रम होता. महाराष्ट्रात तरी संस्कारित घरातून हिंदुत्व निष्ठा उपजत असते असे आपणास दिसते. घरचे संस्कार तसे असल्याने नानांच्या मनावरही तो प्रभाव होता. बुद्धी विकसित झाल्यावर त्यांच्यातील पोथीनिष्ठा नाहीशी झाली आणि ती जागा विज्ञानाच्या निकषावर गोष्टी घासून घेण्याच्या प्रवृत्तीने घेतली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 1937 सुटकेनंतर अनेक तरुणांप्रमाणे नानाही सावरकरांनी मांडलेल्या हिंदुत्ववादी वादाकडे आकर्षले झाले. नाना एका ख्रिश्चन शाळेत शिक्षक होते. तेथे हिंदू विद्यार्थीही जात. त्यांच्याकडून ख्रिश्चन धर्माची प्रार्थना हट्टाने म्हणून घेतली जाई. नानांनी त्याला पायबंद घातला, ज्याला प्रत्यक्ष काम म्हणता येईल असे त्यांचे ते पहिले कार्य. सैनिकीकरणाची पूर्वसिद्धता म्हणून नानांनी हिंदू सभेच्या धोरणाला अनुसरून ठिकठिकाणी रायफल क्लब काढले. काँग्रेसचे मंत्रिमंडळ असूनही त्या पदाधिकाऱ्याकडून त्यांच्या उपक्रमाला मान्यता मिळवली. नानांचा संघटनेचा गुण विकास पावत होता. हिंदू सभेच्या अधिवेशनातून नाना आणि नथुराम यांचा संबंध येऊ लागला. काही अधिक सहचर्य आल्यावर यांच्यात काहीतरी विशेष गुण आहेत असे एकमेकांना परस्पर विषयी वाटू लागले. 1944 आरंभी अग्रणी दैनिक काढण्याच्या योजना या दोघांनी ठरविली आणि नानांनी संचालकत्व पत्करले. नथुरामने संपादकत्व याचे संचालक संपादक हे नाते शेवटपर्यंत इतके अविचल राहिले की न्यायालयानेही कटाच्या संपादनाची श्रेणी नथुरामला आणि संचालनाची नाना आपटे यांना. वेळोवेळी योग्य माणसे अग्रणी किंवा हिंदू राष्ट्र या संस्थेत आणून त्यांना वृत्तपत्राचे महत्त्व पटविणे, स्वतः संबंधीचा विश्वास पटविणे या गोष्टी नाना कुशलपणे करीत. कोठेही जाऊन भेटायचे असेल तर ते मध्यस्थांची वाट बघत नसत. त्यांचा योग असे की किंवा त्यांचे व्यक्तिमत्व असे होते की कोणत्याही श्रेष्ठ अधिकाऱ्यांना भेटून ते आपली कामे त्यांच्याकडून करून घेत. त्यावेळी हिंदुत्व वृत्ती जोपासली जाण्याच्या धोरणाची शासनाला चीड असे, कारण शासन काँग्रेसचे आणि मुसलमानांच्या अनुयायाला हिंदुत्ववादी कडाडून विरोध करीत. आपली वाटचाल पाकिस्तान निर्मितीच्या दिशेने होत आहे याची श्रेष्ठींना जाणीव होती आणि पाकिस्तानच्या निर्मितीत हिंदुत्ववादी एखाद्या वेळी अडसर घालतील अशी शासनाची धारणा होती. त्यासाठी त्यावेळच्या काँग्रेस शासनाने हिंदुत्ववादी वृत्तपत्रांना
दडपण्यासाठी आपल्या सत्तेचा उपयोग केला. अग्रणीकडून एकामागोमाग एक प्रतिभूती मागितल्या. हा त्या वेळच्या शासनाच्या वर्तनाचा इतिहास गांधी हत्या अभियोगातील अभिलेखात ग्रंथित झालेला आहे. नाना आणि नथुराम यांचे त्रेधा तिरपीट होऊन जाई. आतील वादळ दाबून ठेवून ते हसतमुखाने या प्रसंगाला तोंड देत, पण पुढे घडलेल्या घटनावरून आपणास असे म्हणता येईल येते की नानांचा गांधीविरुद्ध संताप होण्याचे हेही एक मुख्य कारण झाले. मुस्लिम अनुनय काँग्रेस सकट सर्वांच्या गळी कसा उतरवायचा ही गांधीजींपुढे त्यावेळी समस्या असे. हे आपणास समकालीन लेखकाच्या पुस्तकातून दिसून येते. गांधीजी पुढे पाचगणीस येऊन राहिले होते. तेथे 25 तरुणांच्या गटाने गांधीजींचा निषेध केला होता. नाना त्या तरुणांचे प्रमुख होते. तो दिवस 22/7/1944 हा होता. श्री देऊळकर म्हणून एक आरक्षी अधिकारी त्या दिवसात गांधीजींच्या संरक्षणासाठी पाचगणीला असत. पुढे ते या अभियोगात साक्षीदार म्हणून आले होते. नानांच्या या निदर्शनाचा त्यांनी आपल्या साक्षीत उल्लेख केला होता. दिल्लीच्या भंगी वस्तीत गांधीजी राहू लागले तेव्हाही नानांनी एक निदर्शन आयोजित केले होते. त्या निदर्शनाचा हेतू होता, हिंदूंचे हिसकावून घेऊन तुम्ही मुसलमानांना दान देऊ नका. या दानाने ते प्रसन्न होणार नाहीत. देशाची फाळणी करू नका. नौखालीच्या हिंदू हत्याकांडातून बोध घ्या. मुसलमानांच्या धमकावणीला भिवू नका. तरुणांना आव्हान करा. ते प्रतिकारासाठी प्राणपणाने उभे राहतील हे गांधीजींना सांगावे. गांधीजींच्या पूर्वीच्या प्रतिज्ञा फोल ठरल्या होत्या. फाळणी झाली होती. रक्तपात चालूच होता. काश्मीरवर आक्रमण झाले होते. आपले सैनिक लढत होते. 55 कोटी रुपये अडविण्याच्या आपल्या शासनाचा निर्णय फिरवला गेला होता. गांधी हत्या झाली होती. न्यायालयापुढे आपटे यांचे प्रतिपादन असे होते की गांधीजींचा मुस्लिम अनुनय मला मुळीच मान्य नव्हता. मी त्याविरुद्ध वेळोवेळी निदर्शन केले होते. दिनांक 20/1/1948 असेच एक निदर्शन करण्याची माझी योजना होती. दिनांक 30/1/1948 हत्या या घटनेशी माझा संबंध नाही. नथुराम आणि मी त्यांच्यात मतभेद झाला होता. तो काय करणार होता हे मला ठाऊक नव्हते. आम्ही वेगळ्या दिशेने गेलो होतो.